नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे। आज मी तुम्हाला चिरोटे कसे बनवायची याची रेसिपी दाखवणार आहे। ही रेसिपी बनवायला खूप सोपी असून दिसायला खूप आकर्षित दिसते आणि खायला सुद्धा तितकी चविष्ट बनून तयार होते। तर इथे बघू शकाल चिरोटेला खूप सारे लेयर्स असे पदर सुटलेले आहेत आणि अतिशय खुसखुशीत हे बनून तयार झाली आहे। इथे मी तुम्हाला आवाज ऐकवते। ही रेसिपी तुम्ही दिवाळीच्या फराळामध्ये किंवा गौरी गणपतीसाठी बनवू शकता। रेसिपीला सुरुवात करूयात। सर्वप्रथम एका भांड्यामध्ये मी स्वच्छ चाळून घेतलेला 1.5 वाटी मैदा घेतलाय। फार नाही, पण यामध्ये अगदी 1 चिमूटभर मीठ टाकायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये मी 2 मोठे चमचे तूप टाकून घेते। हे वनस्पती तूप आहे, तुम्ही ते साजूक तुपाचा सुद्धा वापर करू शकता, पण इथे कुठलंही तूप घेताना ते गरम करायचं नाहीये किंवा तेल जर वापरणार असाल तर ते अजिबात गरम न करताच यामध्ये टाकून घ्यायचं आहे, कारण हा पदार्थ आपल्याला खुसखुशीत बनवायचा आहे, कुरकुरीत नाही। तूप मी मैद्याला अगदी व्यवस्थित चोळून घेतलंय किंवा लावून घेतलंय। त्यानंतर बघा असा मैद्याचा आकार हातामध्ये वळला गेला की लगेचच यामध्ये पाणी टाकून हे मळायला घ्यायचं आहे। मळताना हे फार पातळ नाही मळायचं, कणकेपेक्षा थोडंसं घट्टसरच आपण हा मैदा मळून घेणार आहोत। आता साठं लावून आपण ही चिरोटे बनवणार आहोत। या अगोदरही मी साठ्याची करंजी कशी बनवायची याची रेसिपी अपलोड केलेली आहे, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक तुम्हाला देत आहे, तिथून ती रेसिपी तुम्ही फॉलो करू शकता। मैदा परफेक्टली मळला गेलेला आहे। आता याकरिता साठं बनवायला घेऊया। एका बाउलमध्ये मी साधारण 3 ते 4 मोठे चमचे पुन्हा एकदा वनस्पती तूप घेतलेलं आहे। साजूक तुपाचा वापर करू शकता, पण इथे आपल्याला तूपच लागेल, तेलाचा वापर करायचा नाही। 3 चमचे यामध्ये मी कॉर्नफ्लोअर टाकून घेतलंय। आता इथे कॉर्नफ्लोअर का वापरलाय? कॉर्नफ्लोअरमुळे छान हलकासा कुरकुरीतपणा येतो, पण कॉर्नफ्लोअर जर नसेलच तर काही हरकत नाही, तुम्ही मैदा सुद्धा इथे वापरू शकता। आता हे दोन्ही साहित्य चांगल्या प्रकारे एकजीव झालंय, व्यवस्थित फेटून घेतलंय, असं क्रीमी टेक्स्चर यायला हवं। आता बाजूला ठेवून देऊया आणि पुन्हा एकदा हा मैदा मी व्यवस्थित मळून घेते आणि मळता मळता हा असा लांब करून घेतलाय, म्हणजे याचे समान आपल्याला भाग करता येतील। तर इथे 6 ते 7 गोळे आपल्याला तयार करून घ्यायचेत। जर तुम्हाला खूप सारे लेयर सुटलेली चिरोटे आवडत असेल तर तुम्ही जास्तीत जास्त याचे पारी लाटून घेऊ शकता। एकसारखे गोळे मी इथे तयार करून घेतलेत, कुठलाही गोळा खूप मोठा किंवा छोटा असं ठेवायचं नाहीये। एकसारख्या लाटा करून घेतल्यात। एक लाटी घेऊन थोडासा मैदा टाकून छान पातळसर याची पोळी लाटून घ्यायची आहे। जितकं शक्य होईल तितकीही पातळ लाटून घ्यायची आहे। लाटताना मी पुन्हा थोडासा मैद्याचा वापर करते। कणिक घेऊ शकता किंवा तांदळाची पिठी वापरली तरी सुद्धा चालेल। खूप चांगल्या प्रकारे अतिशय पातळ, थोडीशी पारदर्शी म्हणू शकतो, अशा प्रकारे ही चपाती मी लाटून घेतली आहे आणि संपूर्ण मी 7 लाटा तयार करून घेतल्या होत्या, त्यामुळे आपल्याला 7 पार किंवा 7 पान इथे या मैद्याचे लाटून घ्यायचे आहेत। तर लाटल्यानंतर थोडंसं पीठ टाकून एकावर एक ह्या पारी मी प्लेटमध्ये ठेवून घेतलेल्या आहेत। पीठ टाकल्यामुळे एकमेकांना ह्या बिलकुल चिकटत नाही। आता मैद्याची एक लाटलेली पोळी मी पोळीपाटावर घेऊन यावर आपल्याला साठं लावून घ्यायचं आहे। आता ही पोळी थोडीशी पातळ आहे, त्यामुळे इव्हनली किंवा एकसारखं साठं जर लागलं गेलं नाही तर अशा प्रकारे टॅप टॅप करत असं साठं मी लावून घेतलंय। आता त्यानंतर दुसरी पुन्हा एकदा मैद्याची पोळी टाकून घेतली, यावर मी साठं लावून घेते आणि छान कलरफुल चिरोटे बनवायचे असतील तर यावर मी असं पावडर कलर केशरी रंगाचा टाकून घेतलाय, अगदी 1 ते 2 चिमूटभर आहे। खाण्याचा रंग नसला तर काही हरकत नाही किंवा आवडीनुसार कुठलाही रंग तुम्ही इथे वापरू शकता। आता पुन्हा एकदा यावर मी पार लावून घेतली। असे मधल्या 2 ते 3 पारींला मी कलर लावून घेतलाय आणि वरच्या 2 पार मी तशाच ठेवलेल्या आहेत। पूर्ण पारींवर कलर लावायचा आहे असं नाहीये। आता संपूर्ण 7 पारींला मी साठं लावून घेतलंय एकसारखं। त्यानंतर याची अशी गुंडाळी करून घ्यायची आहे। गुंडाळी करताना छान टाईट करून घ्यायची आहे, मध्यभागी ही पोकळ राहायला नको। त्यानंतर समान भागामध्ये आपण याच्या लाट्या कापून घेणार आहोत किंवा काढून घेणार आहोत। ह्या रोलचा कडेचा भाग जो आहे तो थोडासा पोकळच येतो किंवा छोटा येतो। आतल्या लाट्या खूप छान निघतात आणि यामध्ये बघा केवढे लेयर्स दिसताय आणि कलर सुद्धा खूप सुरेख दिसतोय। आता असं हलकंसं प्रेस करून आपण ही लाटी लाटायला घेणार आहोत। लाटताना मी इथे मैद्याचा वापर करते। हलक्या हाताने खूप पातळ लाटायची नाहीये, थोडीशी जाडसरच याची आपण पुरी लाटून घेणार आहोत। साधारण एवढी जाडी मी ठेवली आहे आणि इतर राहिलेल्या लाट्या सुद्धा अशाच प्रकारे लाटून घेतलाय, खूप पातळ नाही लाटायच्या। आता कढईमध्ये तेल गरम करून घेतलंय, थोडासा तुकडा टाकून बघितला, तेल व्यवस्थित मध्यम तापलेलं आहे। लाटलेल्या 3 चाणक्या यामध्ये मी सोडून घेतलेल्या आहे। मध्यम आचेवर एक साधारण 4 ते 5 मिनिटाकरिता हे चिरोटे मी आता तळून घेणार आहे।
आता हे चिरोटे तळताना खूप लाल होऊ द्यायची नाही आहे किंवा तेलामध्ये सोडल्यानंतर लगेचच यांची उलटपलट करायची नाही आहे. वरच्या बाजूने असं थोडंसं तेल शिपडत जायचं आहे. त्यानंतर हे हलकेसे कुरकुरीत किंवा कडक झाले की दुसऱ्या बाजूने पलटून घ्यायचे किंवा तळून घ्यायचे. मैद्याचा रंग जायला नको तळताना याची काळजी घ्या किंवा हलकेसे सुद्धा लाल होऊ देऊ नका, कारण आपण मैद्याकरिता जी की मैद्याची पोळी लाटून घेतली आहे ती एकदम पातळसर आहे आणि यामध्ये आपण साटं लावून घेतलं आहे, ज्यात आपण तूप वापरलं आहे. त्यामुळे ते तुपामुळे सुद्धा आणि फार पातळ असल्यामुळे सुद्धा तळायला जास्त वेळ लागत नाही. पटकन अतिशय कुरकुरीत आणि खुसखुशीत होईपर्यंत हे चिरोटे तळले जातात. त्यामुळे जास्त वेळ हे तेलामध्ये ठेवायची नाही, नाहीतर खूप जास्त यांना लाल रंग येऊ शकतो. छान लेअर सुटेपर्यंत किंवा खुसखुशीत होईपर्यंत हे चिरोटे तळल्या गेले. तेल निथळून टिश्यू पेपरवर काढून घेते. राहिलेले इतर चिरोटे सुद्धा मी अशाच पद्धतीनं तळून घेणार आहे. चिरोट्याचा हा साधा आणि सोपा प्रकार जरी असला तरी खायला अप्रतिम चविष्ट बनून तयार होतो. वाढण्या अगोदर किंवा सर्व करण्या अगोदर यावर अशी पिठी साखर भुरभुरून घ्यायची आहे किंवा तसे सुद्धा तुम्ही हे चिरोटे खायला घेऊ शकता. अप्रतिम लागतात. नक्कीच रेसिपी ट्राय करा. कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास रेसिपीला लाईक, शेअर आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशीच एका नवीन मस्त इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.